साठ मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेय शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। महामार्ग चौपदरीकरण झाल्यानंतर कणकवली शहरातील सर्व्हिस रोडमुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांचा पुतळा स्थलांतरणाचा प्रश्न ऐरणीवर आला होता। निश्चित केलेल्या जागेत पुतळा स्थलांतरित करण्याचा सर्वमान्य निर्णय झालेला असताना सुद्धा गेल्या 3 वर्षांपासून जास्त काळ हा प्रश्न प्रलंबितच होता। अखेर आज मध्यरात्री कणकवलीवासियांनी ठरविलेल्या जागेत नव्या पुतळ्याची उभारणी केली आणि गेल्या कित्येक वर्षांपासून शिवप्रेमींची असलेली इच्छा पूर्ण झाली आहे। गुरुवारी मध्यरात्री अचानक धक्कातंत्रानं नगरपंचायतनं सुचवलेल्या जागेवर नवीन पुतळा बसवण्यात आल्यानं सर्व स्तरांमधून समाधान व्यक्त केलं जातंय। कणकवली नगरपंचायतनं ज्या ठिकाणी 500 चौरस मीटर जागा पुतळ्याच्या स्थलांतरणासाठी सुचवली होती त्या जागेतच हा पुतळा बसविण्यात आलाय। शिवरायांचा हा पुतळा स्थलांतरित करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मंडळ, सकल मराठा समाज कणकवली यांनी सातत्यानं मागणी केली होती। तर भाजपाचे शहराध्यक्ष अण्णा कोदे यांनी या पुतळ्याच्या स्थलांतरणाकरिता उपोषण देखील छेडलं होतं। त्यावेळी काही दिवसांपूर्वीच आमदार नितेश राणे यांनी देखील या पुतळ्याच्या ठिकाणी पाहणी करत जर हा पुतळा रातोरात स्थलांतरित केला गेला तर त्याला प्रशासनानं आम्हाला जबाबदार धरू नये, एका रात्रीत काय घडेल त्याची जबाबदारी आजपासून आमची नाही असा इशाराही दिला होता। गेली 3 वर्षांहून अधिक काळ हा पुतळा धोकादायक स्थितीत कणकवलीत महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत सर्व्हिस रस्त्याच्या मध्यभागी होता। या पुतळ्याच्या दोन्ही बाजूनं सर्व्हिस रस्ते गेल्यानं ह्या पुतळ्याच्या ठिकाणी अपघात होण्याची भीती देखील होती। त्यातच शिवराज्याभिषेक दिनीच या पुतळ्यालगत 2 अपघात देखील झाले होते। या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार करता हा पुतळा स्थलांतरित करण्याची गरज होती आणि 3 वर्ष त्याच्या मागण्या देखील होत होत्या। अखेर गेल्या अनेक वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आज हा नवीन पुतळा दीप नाईक यांच्या फॅब्रिकेशन दुकानासमोरील जागेत बसविण्यात आलाय। दीप नाईक यांनी यापूर्वी झालेल्या बैठकीत आपली जागा छत्रपतींच्या पुतळ्यासाठी देण्याचं कबूल केलं होतं आणि नगरपंचायतनं त्या जागेचं मार्किंग करून दिलेलं होतं। त्याच ठिकाणी हा पुतळा बसविण्यात आलाय। त्यामुळे दीप नाईक यांना सुद्धा लगतची जागा देण्यात आली आहे। वारंवार झालेल्या बैठकीत पुतळ्याची जागा आणि दीप नाईक यांच्या फॅब्रिकेशनची जागा निश्चित केलेली होती। त्यामुळे नव्या पुतळ्याच्या निर्मितीमुळे कोणताही वाद निर्माण होण्याची शक्यता नाहीये। कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून हा पुतळा योग्य जागी स्थलांतरित व्हावा याकरता माजी पालकमंत्र्यांसह सर्वपक्षीय बैठक नगरपंचायतमध्ये आयोजित करण्यात आली होती। नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी ही बैठक बोलावली होती। या बैठकीला माजी पालकमंत्री उदय सामंत, आमदार नितेश राणे, वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यासह कणकवलीतील बहुतांशी प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। त्यावेळी सुद्धा पुतळ्याला आणि दीप नाईक यांना जागा निश्चित करून देण्यात आली होती। छत्रपती पुतळा स्थलांतर प्रकरणी प्रत्यक्षात कोणतीच कार्यवाही होत नव्हती। या साऱ्या पार्श्वभूमीवर आज गुरुवारी अचानक सकाळी छत्रपतींचा पुतळा नव्यानं बसवल्याचं पाहून अनेक वर्ष चर्चेत असलेला मुद्दा गनिमी काळाचा वापर करत मार्गी लावण्यात आलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।